This program is sponsored by BPL Happy Little Things. श्रीमन्महागणाधिपतये नमः। राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम नवनीरद समनवनी तप्रिय नवल विनोदवि हारी। राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम शरणागत तीन चरणीने करुणा दृष्टीने हारी। राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम श्री सीताराम चरणी लक्ष लागो रे। राजा राम चरणी लक्ष लागो। हरी संगे रंगात देह वाहो रे। कीर्तन संगे रंगात देह वाहो रे। राजा राम चरणी लक्ष लागो लागो लागो। सीताराम चरणी लक्ष लागो। स्वरूपी मन लावित सौख्य आम्हा हो। काम क्रोधाती जाती निज धामा धामा धामा। राजा राम चरणी लक्ष लागो रे। सीताराम चरणी लक्ष लागो रे। बालकृष्ण चरणी राजा राम चरणी सीताराम चरणी लक्ष लागो। राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम। बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। मंगलमूर्ती मोरया। चाले हे शरीर कोणाची आसते। चाले हे शरीर कोणाची आसते। कोण बोलवितो हरी वीण। झाडाचेही पान हाले ज्याची सत्ता। मग ती अहंता राहिली कोठे। चाले हे शरीर कोणाची आसते। देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुको नका। चाले हे शरीर कोणाची आसते। तुका म्हणे विठो भरलास बाही। तुका म्हणे विठो भरलास बाही। मीची चराचरी भरोनी ठेला। मीची चराचरी भरोनी ठेला। चाले हे शरीर कोणाची आसते। चाले हे शरीर चाले हे शरीर चाले हे शरीर कोणाची आसते।
श्रोते हो, संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आणि या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी सर्वश्रेष्ठ असणाऱ्या अशा या आपल्या देहाविषयी आपल्याला विचार करायला सांगितलेला आहे. आपण जे चालतो, आपण जे बोलतो, आपण जे ऐकतो, आपण जे बघतो, हे सगळं कोणाच्या कृपेने चाललेलं आहे? तर हे त्या भगवंताच्या, त्या श्रीहरीच्या कृपेने चाललेलं आहे. आणि याची जाणीव सदोदित आपण जर ठेवली तर त्याचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. अहो, भगवंतानं आपल्याला जे प्रत्येक अवयव दिलेले आहेत त्याचं कारण असं आहे की हे जे आपल्याला डोळे दिले आहेत, ह्या डोळ्यांनी आपण त्या भगवंताला पाहिलं पाहिजे. आपल्याला जे कान दिलेले आहेत, या कानांनी आपण केवळ भगवंताची स्तुती ऐकली पाहिजे. आपल्याला जे हे मुख दिलेलं आहे, या मुखातून केवळ भगवंताचं नामस्मरण झालं पाहिजे. आणि हे सगळं करण्यामागचं कारण असं आहे की हा देह, हे जे शरीर आपल्याला देवाने दिलेलं आहे, हे आपल्या कोणामुळे चालतंय? जसं झाडाचं पान हे कोणाच्या सत्तेने चाललंय? तर त्या श्रीहरीच्या, त्या मंगलमूर्तीच्या कृपेने चाललेलं आहे. याची जाणीव आपण सदोदित ठेवली पाहिजे आणि तसं वागण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज मूळ पद्यात म्हणतात, चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते, कोण बोलवी तो हरी वीण, झाडाचेही पान हाले ज्याची सत्ता, मग ती अहंता राहिली कोठे, चाले हे शरीर कोणाची आसते, तुका म्हणे विठो भरलास बाही, तुका म्हणे विठो भरलास बाही, मीची चराचरी भरोनी ठेला, मीची चराचरी भरोनी ठेला, चाले हे शरीर, चाले हे शरीर, चाले हे शरीर कोणाची आसते. श्रोते हो, आता आपण थोडा वेळ भजन करूया. गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना, गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना, गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र स्वामी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया, श्री गुरुदेव दत्त. जनकपुरी ती जनकाची हो, जनकपुरी ती जनकाची, करी राज्य तो सुखकारी, करी राज्य तो सुखकारी, दैन्य दुःख दारिद्र्याची चिंता नसे हो त्या नगरी, दैन्य दुःख दारिद्र्याची चिंता नसे हो त्या नगरी. जनकपुरी ती जनकाची हो, जनकपुरी ती जनकाची, जनकपुरी ती जनकपुरी ती जनकपुरी ती जनकाची. जनक नावाचा एक राजा आपल्या जनकपुरीमध्ये, जसा इंद्र आपल्या अमरावतीमध्ये शोभावा तसा हा जनक आपल्या जनकपुरीमध्ये शोभत होता. हा राजा फार धार्मिक वृत्तीचा होता. त्याचं आवडतं दैवत म्हणजे श्री गणेश. नित्य गणेशाची तो आराधना करायचा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, दुरितनाशना कृपा करा, दुरितनाशना कृपा करा. याच्या राज्यामध्ये कोणीही दुःखी नाही, कसल्याही प्रकारची रोगराई नाही. स्वाईन फ्लू, मलेरिया आणि आत्ताच आपल्या या भारतामध्ये ज्यांना आक्रमण केलेला असा कोरोना, अरे त्याच्या गावात, त्याच्या राज्यात हे बघायलाच मिळत नव्हतं. सगळी प्रजा अगदी सुखी, समाधानी, आनंदी होती. त्याची ख्याती सर्वदूर पसरली होती. त्रैलोक्यात त्याची ख्याती पसरली होती. आणि ही त्याची ख्याती ऐकून स्वतः नारद महर्षींची स्वारी स्वर्गात गात स्वर्गातून
मृत्यू लोकावरती या जनकपुरीमध्ये आली. नारायण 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 नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन. नारायण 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 नारायण. वेशीवरती आल्यावर सेवकांनी जाऊन राजाला वर्दी दिली. राजा स्वतः नारद महर्षींच्या स्वागतासाठी आला. स्वागतम सुस्वागतम त्रिवार करीतो स्वागतम. श्रोते हो, अहो त्या वेळेला नगारा, चौघडे, तुताऱ्या, सनया असं खूप काही होतं. आम्हाला आपलं पेटी तबल्यावरती भागवावं लागतं आणि ते भागतं हेच बरं आहेत, कारण त्यांच्यामुळे आम्हाला बरं पडतं. अशी स्थिती होती. असो, त्यांचं स्वागत केलं आणि पाद्यपूजा वगैरे सगळी झाली आणि हरदासाची कथा मूळ पदावर. नारद महर्षी, आज एवढ्या महिन्यांनी आमच्या या राजधानीत आपलं आगमन, एवढं राजा म्हणतो ना म्हणतो तोच त्याला म्हणायला लागले. नारद महर्षी, अरे राजा काय सांगू, तुझी ख्याती त्रैलोक्यात पसरलेली आहे. राज्य असावं तर ते जनकासारखं असावं असं सगळीकडे म्हटलं जातंय. म्हणून म्हटलंय राज्य आहे तरी कसं, कोणावर या राज्याची कृपा आहे हे जाणून घ्यावं, म्हणून मी तुला भेटण्यासाठी आलोय. तेव्हा राजा मला सांग, तुझं हे राज्य तू कोणाच्या भरवशावर चालवतोयस? एवढं नारद मुनी म्हणाले आणि आमचे महाराज म्हणतायत, मला कुणाच्या भरवशाची किंवा कुणाच्या कृपेची काय गरज? मी स्वतः माझ्या हिमतीवर हे राज्य चालवतोय. प्रजेला काय हवं काय नको हे मी स्वतः लक्ष देऊन पाहतोय. श्रोते हो, यालाच म्हणतात अहंकार. हाच आपला मोठा शत्रू आहे. अहंकाराचा वारा न लागो राजसा. अहंकाराचा वाराही आपल्याला लागू नये म्हणून आपण त्या भगवंताजवळ प्रार्थना करतो, पण अगदी वाऱ्यासारखा तो आमच्या शरीरात कधी प्रवेश करतो हे आम्हाला कळतही नाही. खाणं माझं, पिणं माझं, बायको माझी, नवरा माझा, गाडी माझी, बंगला माझा, खुर्ची माझी, राज्य माझं, खुर्ची माझी, राज्य माझं, सर्व काही माझं माझं, सर्व काही माझं माझं, सर्व काही माझं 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 माझं. नेमकी जनक राजाची हीच परिस्थिती झाली आणि नारद महर्षीने विचार केला, अरे अरे अरे, हा अहंकारच या राजाचा नाश करणार आहे. तेव्हा वेळीच या राजाला आपण सावध केलं पाहिजे असा विचार करून तो ज्यांची आराधना करायचा त्यांचा गणेश लोक नारद महर्षींनी गाठला. रिद्धी सिद्धींचे स्वामी श्री गजानन आपल्या महालात बसले होते. मंगल मूर्तींचं ते रूप पाहिलं आणि नारदांनी मंगल मूर्तींची स्तुती करायला प्रारंभ केला. मुदाकरात् मोदकं सदा विमुक्ति साधकं कलाधरावतौसकं विलासी लोकरंजकं अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि विनायकं. मंगलमूर्ती म्हणतायत, नारदा, आज अचानक आमचं स्मरण कसं काय झालं बाबा? नारद महर्षी म्हणाले, अहो मंगलमूर्ती, तुम्हाला तर माहितीच आहे मी त्रैलोक्यात संचार करतो. सहज आपलं गेलो होतो तुमचा परमप्रिय भक्त जनक राजा. काय जनक राजाकडे गेला होतात? वा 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 वा, कसं काय चाललंय त्याचं राज्य? राज्य उत्तम चाललेलं आहे, पण फक्त एकच दुर्गुण त्याच्यात निर्माण झालेला आहे. तो तेवढा नाहीसा करा. आणि तुम्हाला सांगतो मंगलमूर्ते, खरोखर राजा चांगला आहे हो. कोणता दुर्गुण निर्माण झालेला आहे राजात? त्याला थोडासा अहंकार झालेला आहे. त्याला वाटतंय सगळं माझ्याचमुळं चाललंय. तेव्हा मंगलमूर्ती, काहीही करा पण हा एकच दुर्गुण त्याच्यातला नाहीसा करा, एवढं सांगितलं आणि नारद महर्षी स्वर्गात गेले. इकडं मंगलमूर्तीने ठरवलं, ताबडतोब वृद्ध ब्राह्मणाचं मंगल रूप घेऊन ते जनकपुरीमध्ये आले. वेशीवरती आल्यावर सेवकांनी अडवलं, कोण आहात तुम्ही, कुठं जायचंय? त्याबरोबर तो गरीब वृद्ध ब्राह्मण म्हणाला, मी अगदी दरिद्री ब्राह्मण आहे. बऱ्याच दिवसापासून मी काही खाल्लेलं नाही. मला पोटभर जेवायला वाढा. मी तुमच्या राजाची ख्याती ऐकले, माझी एवढीच इच्छा पूर्ण करा. सेवकांनी जाऊन राजाला सांगितलं.
राजा म्हणाला, ठीक आहे, ब्राह्मण आलेलाच आहे, त्याची भोजनशाळेत व्यवस्था करा, तृप्त झाला की मग द्या पाठवून, माझ्याकडे मात्र काही त्याला आणू नका. वस्त्र दक्षिणा काही द्यायचं आहे ते तुमचं तुम्ही द्या आणि परस्परम समर्पयामी. झालं, या ब्राह्मणाची भोजनशाळेत व्यवस्था केली गेली. अहो, राजाची भोजनशाळा ती म्हणजे त्याचं वर्णन काय करावं, या कटावामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. मांडुनी स्वस्तिक सुवर्ण पाठ, अडणीवर सोन्याचे ताट, भवता फळ शाखांचा थाट, सुक्या भाज्या पातळ भाज्या, काठी वरण ते पिवळे दाट, मीठ मिरेवरी आले लिंबू ते तुतिया खोबरे, चान खुरादळ चिरून चांगले, चमचमीत फोडणी चरारे, चारोळ्याचे सांबारे, चिंच पान चिंचोणी बोंडे, चिमणी तोंडे, दुधे भोपळे, दिव्य दोडगे वसती नावडे, मोतीचूर जिलब्या दळया, भात केशरी परमकुशरी, भात केशरी परमकुशरी, मांडुनी स्वस्तिक सुवर्ण पाठ, हो मांडुनी स्वस्तिक, मांडुनी स्वस्तिक, मांडुनी स्वस्तिक सुवर्ण पाठ. श्रोते हो, अहो या जेवणाची चव जर आपण बघितली तर काय विचार करणार. आमच्याही घरात असं जेवण तयार होतं, म्हणजे मी करते, अंदाज आहे त्यांना, अपेक्षेने बघू नका, तेवढं सुग्रास आमच्याकडनं जमत नाही, आमच्या मातोश्री करतात, मी करते म्हणजे खाण्याची मदत करते. आमच्या आईला जर विचारलं की सायली काय जेवण करते, तर आई सरळ सांगते, बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, जय जय रघुवीर समर्थ. पण असो, अहो ही राजाची भोजनशाळा होती आणि त्याचं हे जेवण सुंदर बघून हा ब्राह्मण जो जेवायला बसला तो तृप्त होईच ना. स्वयंपाकी स्वयंपाक करतायत, वाढपी वाढतायत, पण याचं पोट काही भरेना. शेवटी स्वयंपाकी थकले, वाढपी थकले आणि धान्यही संपलं. हा ब्राह्मण काही तृप्त झाला नाही, पानावरनं उठला आणि राजाच्या सेवकांना म्हणाला, तुमच्या राजाला जाऊन सांगा, आज तुमच्या राज्यातून अतृप्त होऊन एक ब्राह्मण निघालेला आहे, एवढंच निरोप राजाला सांगा. आणि हा ब्राह्मण वेगानं निघाला. तोच एका झोपडीमध्ये त्रिशिरा नावाचे ऋषी आपल्या पत्नीसह गणपतीचं पूजन करत होते आणि तिथं हा ब्राह्मण येऊन पोचला. ओम भवती भिक्षां देही. हे ऋषी त्या गणपतीला दुर्वा वाहत होते. शेवटची दुर्वा त्या गणपतीच्या मस्तकावर वाहणार तोच ओम भवती भिक्षां देही हे शब्द त्या ऋषींच्या कानावर पडले. त्यांनी क्षणाचाही विचार केला नाही आणि त्या शेवटच्या दुर्वांची जुडी त्या ब्राह्मणाच्या हातावर ठेवली. अहो मंगल मूर्तीच ते संतुष्ट झाले आणि आपल्या मूळ रूपात उभे ठाकले. हे ऋषी आपल्या पत्नीसह त्यांचं दर्शन घेतायत. तोच राजा जनक तिथं येऊन पोचला. आपल्याकडे ब्राह्मण रूपात आलेले ते हेच याची खात्री त्याला झाली. त्यानंही मंगल मूर्तींचं दर्शन घेतलं. राजा जनका, राजाच्या डोळ्यात पाणी आलं. मंगलमूर्ते विघ्नहरा, आपल्याच कृपेने माझं हे राज्य चालू आहे. फक्त अहंकारामुळं माझी अशी अवस्था झाली, मला क्षमा करा. भगवंतांनी आपल्या या प्रिय भक्ताचा अहंकार तर दूर केलाच, शिवाय त्याच्यावरती कृपाही केली. अशीच त्या भगवंताची कृपा तुम्हा आम्हा सर्वांच्यावरती व्हावी आणि या कोरोनाच्या संकटातून आपली सर्वांची मुक्तता व्हावी. चतुर्थीच्या निमित्ताने आपण भगवंताजवळ हीच प्रार्थना करूया आणि आपल्याला संकट मुक्त करा अशी त्या विघ्नहर्त्याकडे याचना करूया. नक्कीच आपल्यावरती त्याचे आशीर्वाद नेहमीच बरसतील. पूर्व पद्यात संत तुकाराम महाराजही हेच सांगतात. चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र स्वामी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. श्री गुरुदेव दत्त. मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं, कलाधरावतं
विनाशकं विलासिरोगरञ्जकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तौ विनायकं न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरो दरौ वरौ वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरै यशस्करं नमस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अखिञ्जनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरौ वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तौ विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण योर्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतां मधोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहितायुरष्ट्रभूतिमभ्युपैति सोचिरात् समाहितायुरष्ट्रभूतिमभ्युपैति सोचिरात् समाहितायुरष्ट्रभूतिमभ्युपैति सोचिरात्. This program was sponsored by BPL Happy Little Things.